ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मुंबई लोकलने प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांना 27 ऑक्टोबर पासून पुढील 11 दिवस मोठा त्रास सहन करावा लागणार आहे। रेल्वेच्या माहितीनुसार 27 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबर या कालावधीत 2500हून अधिक लोकल ट्रेन रद्द करण्यात येणार आहेत। पश्चिम रेल्वेवर 6व्या मार्गिकेचे काम सुरू करण्यासाठी हा ब्लॉक असणार आहे। कणकवली येथून सकाळी 6 वाजता सुटणारी कणकवली लातूर या एसटी बसचे वेळापत्रक कोलमडले, त्याचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय। ही बस गेले 1.5-2 महिने अनियमित सोडली जात असून प्रवासी वर्गांमध्ये तीव्र नाराजी आहे। कोकण रेल्वेवर 1 नोव्हेंबर पासून गैरपावसाळी वेळापत्रक लागू करण्यात येणार आहे। त्यामुळे सीएसएमटी मडगाव सीएसएमटी वंदे भारतची सफर प्रवाशांना शुक्रवार वगळता दररोज अनुभवता येणार आहे। यावेळी राजधानीसह 88 गाड्यांचा वेगही वाढणार आहे। कणकवली तालुक्यातील तळेरे बाजारपेठ येथे गैरकायदा बिगर परवाना ऑनलाईन व्हिडिओ गेम जुगारवर पोलिसांनी धाड टाकली। ही कारवाई मंगळवार 24 ऑक्टोबर रोजी 1:30च्या सुमारास करण्यात आली। यामध्ये 10,000 रुपयांचा इलेक्ट्रिक व्हिडिओ गेम मशीन व रोख रुपये 6,900 असा एकूण 17,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला। तेंडोली गोलमवाडी येथील ग्रामस्थांनी मंगळवारी दसरोत्सवाचे औचित्य साधून रस्त्याची साफसफाई केली। विजयादशमीच्या निमित्ताने दरवर्षी येथील ग्रामस्थ रस्त्याची पूर्ण साफसफाई करतात। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।